झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट मंदी पोचती त्याला, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, तू चाल पुढं तुला रगड्या भीती कशाची परवा. युवकांचा बुलंद आवाज. माननीय श्री वैभवदादा पाटील आपणास जन्मदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रेया कलेक्शन, शिवलिंग भीमराव भाजी भाकरे, महेश बबन तारळेकर आणि मित्रपरिवार. वैभवदादा पाटील यांची छाप आता देशभरात पडली आहे. स्वच्छता दूत म्हणून देशभर नावलौकिक असणारे वैभवदादा पाटील कोरोनाच्या काळातही गरजू हातांना मदतीचा हात देऊन माणुसकीचा धर्म जपत होते. माणुसकीचा धर्म तर जपलाच, तसेच कोरोना काळात विटा नगर परिषदेच्या माध्यमातून कोविड सेंटर उभे करून तालुक्यासाठी देवदूतही ठरले. छत्रपती शिवरायांप्रमाणे शूरपुत्र आम्हा पाहिजे. बाबासाहेब आंबेडकरांसारखा तो बुद्धीने हुशार पाहिजे. हनुमंतराव पाटील साहेबांसारखे कार्य त्याचे दमदार पाहिजे. यासाठी वैभवदादा पाटील भावी पिढीला आमदार पाहिजे.